चौकुळ वेगळ्या स्वरूपाचं गाव आहे, त्याचे स्वतंत्र प्रश्न आहेत, त्यामुळे त्याचा स्वतंत्र जी.आर. काढला पाहिजे ही माझी भूमिका आहे। सगळी माझीच माणसं आहेत, पेल्यातलं वादळ पेल्यातच शमेल असं विधान चौकुळ प्रश्नावर शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी केलंय। की ज्या वेळेला आंबोली आणि गेळेचा मी जी.आर. काढला त्यावेळेला मी चौकुळचा सुद्धा जी.आर. काढू शकलो असतो, परंतु चौकुळ हा वेगळ्या स्वरूपाचा गाव आहे, त्याचे प्रश्न वेगळे आहेत, त्याच्यामुळे त्याचा स्वतंत्र जी.आर. काढला पाहिजे ही माझी भूमिका राहिलेली आहे। आणि हा स्वतंत्र जी.आर. काढत असताना गावामध्ये कुठे एकामेकापासून कोण दूर जात असेल तर त्यांना सुद्धा एकत्र पुढच्या काळामध्ये आणलं जाईल। सगळी माझीच माणसं आहेत आणि याच्यामध्ये राजकारण काहीच नाही, हा घरचा प्रश्न आहे आणि पेल्यातलं वादळ पेल्यात शमेल अशी मला खात्री आहे। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।